आग्रा उतरा मांडण्या मोत्या शब्द फुलांची घेऊन बस हस्तवारो फुला डोलारो येऊकाराक तुमच्या आई या जायानो आयज आमची पूजा म्हाळशेची चला जमुया करूया तयारी देवते पूजेची चला जमुया करूया तयारी देवते पूजेची या जायानो आयज आमची पूजा म्हाळशेची सोबीत काय तो भार आयला सोबीत काय तो भार आयला सृष्ट आयज फुलोन आयल्या सृष्ट आयज फुलोन आयल्या या जायानो आयज आमची पूजा म्हाळशेची दिलावर आमका म्हाळशेत येवन पुढाऱ्याच्या सपनान दिलावर आमका म्हाळशेत येवन पुढाऱ्याच्या सपनान या जायानो आयज आमची पूजा म्हाळशेची या जायानो आयज आमची पूजा म्हाळशेची वीराचे वाशीन गावला नामका आता विधी हो वीराचे वाशीन गावला नाता आता भीती गावागावानी वाशीन देऊन नमराया पालायकी गावागावानी वाशीन देऊन नमराया पालायकी भारतात तयार झालेली वाशी आता सुरक्षित भारतात तयार झालेली वाशी आता सुरक्षित कसला वेळ सुद्धा तुम्ही चला घ्यात वाशी पाठी पुढे सरो नका चला घ्यात वाशी चला घ्यात वाशी whereby we are nearly covering 200 locations across North Goa, and then we'll be taking the campaign to the other parts of the Goa region. So sir, I'd like to mention that nearly 600 locations would be covered and 600 performances would be done by the Goan cultural troupe. So that is the speciality of the entire campaign. Second important thing, sir, if you see even WHO, World Health Organization, and UNICEF, they have joined hands. So they are going to have a separate independent impact assessment study of this awareness campaign. So जहाँ पे भी हमारे ये vans जाएंगे, so these people are going to do an impact assessment of what kind of campaign we have run, and then they will be submitting the report to the Government of India. कोविड वॅक्सिनेशन हाजे जनजागृताय करपा खातीर आमी जशें म्हणटा की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पुराय जग अजूनही लॉकडाऊनचो खंय तरी विचार करता आणि भारत देशात वॅक्सिनेशनचेर अवेअरनेस कॅम्पेन सुरू जाता. सगळ्यात पयली हांव माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हांचे अभिनंदन करता. आमचे भारताचे आरोग्य मंत्री डॉक्टर हर्षवर्धन सिंग आणि त्याच बरोबर जे सायंटिस्ट आणि जो पॅथोलॅब जो दोन्ही लॅब्स ज्यांच्यानी वॅक्सिनेशन कोवॅक्सिन आणि दुसरे वॅक्सिन्स जे त्यांच्यानी भारत देशात त्यांच्यानी जगासमोर हाडले आणि त्याचा वॅक्सिनेशन कार्यक्रम पुराय देशात सुरू झालो आणि पहिल्या फेजीत 50 लाख पेक्षा चड लोकांनी वॅक्सिनेशन घेतले. सांगपाक खूप खोस भोगता की गोंयांत सुद्धा म्हणजे आमचे डायरेक्ट वर्कर्स जे असतात हेल्थ वर्कर्स जवळपास 9200 लोकांनी हे वॅक्सिनेशनचा लाभ घेतलो आणि फ्रंटलाईन वर्करांतल्यान पुलीस आणि बाकीचे सगळे हांच्यानी कालच्यान सुरू जाल्ल्या वॅक्सिनेशनांतल्यान 2000च्या पेक्षा चड लाख 2000च्या पेक्षा चड लोकांनी वॅक्सिनेशन कालच्या दिसात घेतले. या सगळ्यांचे हांव खूप खूप अभिनंदन करता. आणि या जनजागृतायेच्या निमित्तान
दोन तेंच्यांनी हांव पयले फावटी अशा पद्दतीचो म्हणजे भारत सरकार आणि गोंय सरकार एकीकडे येवन ही जी 60 दीस चलपी व्हॅनांतल्यान म्हणजे भारत सरकाराच्या जशें आत्मनिर्भर भारत, वॅक्सिनेशन आणि त्याच बरोबर गोंयांत चलपी स्वयंपूर्ण गोंय ह्या कॅम्पेनिंगांतले पुराय गोंयांतल्या 600 जाग्याचेर तांच्यांनी जो कॅम्पेनिंग करपाचें ठरयलां म्हाका दिसता निश्चितच आमचो जो उद्देश आसा आमी जाका म्हणटा की अंत्योदय तत्वाचेर मुळात समाजातल्या शेवटच्या मनशा पर्यंत कॅम्पेन पावची जावं ती आत्मनिर्भर भारत, जावं ती वॅक्सिनेशन, जावं ते स्वयंपूर्ण गोंय